Good morning everyone. In our last video we have learnt about the abstract nouns. You know what is meant by abstract noun. Abstract noun means it's a name given to a quality, feeling, action or a state. We also learned that abstract nouns are formed by adding suffixes. Abstract nouns हे ओरिजिनल वर्ड नसतात, तर त्यांना आपण सफिक्स लावून तयार करतो किंवा बनवत असतो. Okay, and also the abstract nouns cannot be perceived by the five senses. म्हणजे आपले जे 5 सेन्सरी ऑर्गन्स आहे त्याने ते परसिव्ह होत नाही, म्हणजे त्याचं ज्ञान आपल्याला त्या 5 सेन्सेसनी होत नाही. आलं का लक्षात? म्हणजे ॲब्स्ट्रॅक्ट नाउन्स हे फील होतात, ते आपल्याला आपण त्याला स्पर्श करू शकणार नाही, आपण त्याला बघू शकत नाही, ऐकू शकत नाही, फील करू शकतो. ओके, मग मागच्या पिरियडमध्ये आपण ते ॲब्स्ट्रॅक्ट नाउन्स आणि मी तुम्हाला वेगवेगळे सफिक्स लावून ते कसे तयार होतात हे सांगितलं होतं. आपण ॲडजेक्टिव्हजला, व्हर्बला किंवा केव्हा केव्हा नाऊनला सफिक्स लावतो आणि ॲब्स्ट्रॅक्ट नाउन्स काय करतो, तयार करतो. 21 ते 22 सफिक्सचा टेबल तुम्ही नोट्समध्ये लिहिलं असेल, तुमच्या बोर्डवर पण मी तुम्हाला सगळं ते करून दाखवलेलं होतं. ओके, आतापर्यंत आपले 5 नाउनचे टाईप्स झाले आहे. फर्स्ट वन इज प्रॉपर नाउन, देन कॉमन नाउन, देन मटेरियल नाउन, collective noun and abstract noun. Now today we are going to the another 3 types of nouns: concrete noun, countable noun and uncountable noun. आता concrete noun ही कन्सेप्ट थोडी नवीन आहे. नवीन जो सिलेबस आलेला आहे 8 पासून, त्याच्यामध्ये तुम्हाला हे कॉन्क्रीट नाउन दिसतात आहे. तर कॉन्क्रीट नाउन मीन्स व्हॉट? पहा, a noun that can be identified one of the 5 senses is known as a concrete noun. म्हणजे आपले जे 5 सेन्सरी ऑर्गन्स असतात, लाईक आपण म्हणू इथे टेस्ट म्हणजे टंग, टच मीन्स आपण स्किनला आपण काय म्हणतो, स्किनच्याद्वारे आपल्याला टच होतो. त्यानंतर हिअरिंग, इयर्स, स्मेल मीन्स नोज अँड साईट म्हणजे आईज. हे जे 5 सेन्सरी ऑर्गन्स आहे, यांनी जे नाउन्स आपल्याला काय होतात, आयडेंटिफाय करता येतात, त्याला काय म्हणतात, कॉन्क्रीट नाउन. म्हणजे ज्या वस्तूला म्हणा, त्या गोष्टीला आपल्याला काय करता येईल, स्पर्श करता येतो, ज्याला आपल्याला ऐकता येतं किंवा जे आपल्याला दिसू शकतं, अशा ज्या वस्तू असतात, अशा ज्या गोष्टी आहेत, त्या काय असतात, कॉन्क्रीट नाउन. इथे एक्झाम्पल्स दिलेले आहे पहा, की डॉग. आता डॉग हा आपल्याला दिसतो डोळ्याने, आपण त्याला बघू शकतो, आपण त्याला काय करू शकतो, स्पर्श करू शकतो, म्हणजे ते काय आहे, कॉन्क्रीट नाउन. तेच तुम्ही म्हटलं हॅपीनेस, तर हॅपीनेस इट्स ॲब्स्ट्रॅक्ट नाउन, इट इज नॉट अ कॉन्क्रीट नाउन. हॅपीनेस आपण फील करतो, बरोबर आहे ना, आनंद आपण फील करतो. आपल्याला त्याला स्पर्श करता येतो का, आपल्याला त्याला बघता येतं का, आपल्याला त्याला ऐकता येतं का, नाही. ती वस्तू आहे का एखादी, नाही, मग ती फील होते, मग ते कॉन्क्रीट नाउन नाही आहे. पण डॉग इज अ कॉन्क्रीट नाउन, बरोबर आहे की नाही. देन इथे मी अजून लिहिलं एक बिल्डिंग. बिल्डिंग म्हणजे एखादी इमारत किंवा बिल्डिंग, त्याला आपण बघू शकतो, त्याला तुम्ही टच करू शकता, इट्स अ कॉन्क्रीट नाउन. देन ऑल्सो अ पर्सन, पर्सन पण कॉन्क्रीट नाउन आहे, कारण त्या व्यक्तीला आपण बघू शकतो, स्पर्श करू शकतो, ते काय आहे, कॉन्क्रीट नाउन. पण जे ॲब्स्ट्रॅक्ट नाउन्स असतात, ॲब्स्ट्रॅक्ट नाउन्स आर नॉट अ कॉन्क्रीट नाउन, ते जनरली कॉन्क्रीट नाउन नसतात. आलं का लक्षात? तुम्हाला 10वीच्या पुस्तकामध्ये एक एक्सरसाइज आहे की आयडेंटिफाय द कॉन्क्रीट नाउन फ्रॉम द लेसन. त्या लेसनमधले कॉन्क्रीट नाउन शोधायचे आहे. मग आता रिव्हर आहे, सी आहे, रॉक आहे, वेगळे बर्ड्स, ट्रीज असे वर्ड्स त्याच्यामध्ये आले आहे. ते सगळे कॉन्क्रीट नाउन आहे, बिकॉज वी कॅन सी देम, वी कॅन टच देम, वी कॅन हिअर देम. मग जे ऐकता येतं किंवा ज्या नाउन्सला 5 सेन्सरी ऑर्गन्सने आपल्याला आयडेंटिफाय करता येतं, त्याला काय म्हणतात, कॉन्क्रीट नाउन्स. इज दॅट क्लिअर? नेक्स्ट वन इज काउंटेबल नाउन. आता हे तर अगदी सोपं आहे. काउंटेबल नाउन याच्या नावामध्येच त्याचं मिनिंग आहे. आणि अनकाउंटेबल नाउन, काउंटेबलचा अर्थ काय होतो, द नाउन्स दॅट कॅन बी काउंटेड, बरोबर आहे ना. काउंटेबल मीन्स व्हॉट, की जे आपल्याला मोजता येतं त्याला आपण काय म्हणतो, काउंटेबल. मग काउंटेबल नाउन म्हणजे काय, द नाउन्स दॅट कॅन बी काउंटेड इन कार्डिनल नंबर्स. व्हॉट इज मीन बाय कार्डिनल नंबर्स? ज्याला आपण 1 2 3 4 5 6 असं मोजू शकतो, त्याला काय म्हणतात, कार्डिनल नंबर्स. मग ज्या नाउन्सला आपल्याला कार्डिनल नंबर्समध्ये मोजता येईल त्याला काय म्हणू आपण, काउंटेबल नाउन. फॉर एक्झाम्पल, आता दीज आर चॉक्स इन माय हँड, आहेत ना हे चॉक्स, मग त्याला मी मोजू शकते 1 2 3 4, बरोबर आहे की नाही. असे मी हे चॉक्स मोजले, मग हा चॉक इज अ काउंटेबल नाउन, बरोबर आहे. याला आपण मोजता येतं आपल्याला, म्हणून हे काउंटेबल नाउन. पण सपोज मी म्हटलं वॉटर,
आता वॉटर असेल, पाणी असेल, तर पाण्याला मी 1 वॉटर 2 वॉटर असं म्हणू शकते का? नाही. या कार्डिनल नंबर्समध्ये आपण त्याला काउंट करू शकतो का? नाही. हां, तुम्ही लिटरमध्ये त्या वॉटरला काउंट करू शकाल. कोणताही लिक्विड असेल, वॉटर असेल, मिल्क असेल, आपण त्याला लिटरमध्ये काउंट करू शकू. बट वी कॅनॉट काउंट इट इन अ कार्डिनल नंबर. आपण 1 2 3 4 5 6 असं त्याला काउंट करू शकत नाही. मग ज्याला कार्डिनल नंबरमध्ये काउंट करता येतं ते आहे काउंटेबल नाउन. आणि ज्याला कार्डिनल नंबरमध्ये आपल्याला काउंट करता येत नाही ते आहेत अनकाउंटेबल नाउन्स. आलं का लक्षात? आता इथे एक्झाम्पल दिले आहे तुम्हाला. ॲपल्स, डेस्क, पर्सन्स, दिस आर द काय आहे हे सगळे काउंटेबल नाउन्स. आणि मनी, मिल्क, वॉटर, टाईम हे सगळे काय आहे? अनकाउंटेबल आहे. म्हणजे याला आपण कार्डिनल नंबरमध्ये मोजू शकत नाही. असा अर्थ नाही आहे की ज्याला मोजूच शकत नाही. आपण दुधाला मोजू शकतो, मिल्कला आपण मोजू शकतो ना लिटरमध्ये, मोजूच शकत नाही असं नाही, पण कार्डिनल नंबरमध्ये मोजूच शकत नाही असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे 1 2 3 4 असं संख्येमध्ये आपल्याला त्याला मोजता येत नाही, त्याला काय म्हणू आपण? अनकाउंटेबल नाउन्स. ओके, 3 नाउन्स पाहिले आपण. कॉन्क्रीट नाउन, त्याच्यानंतर काउंटेबल नाउन आणि अनकाउंटेबल नाउन. कॉन्क्रीट नाउन म्हणजे काय की आपले जे 5 सेन्सरी ऑर्गन्स आहे, द नाउन्स दॅट कॅन बी आयडेंटिफाईड विथ द 5 सेन्सेस. जे 5 सेन्सरी ऑर्गन्स आहेत त्यांनी आयडेंटिफाय जे नाउन आपल्याला करता येतात ते आहे कॉन्क्रीट नाउन. सोप्या पद्धतीने लक्षात ठेवायचं, जे आपल्याला दिसू शकतं, ज्याला आपण स्पर्श करू शकतो ते आहेत कॉन्क्रीट नाउन. त्याच्यानंतर काउंटेबल नाउन मीन्स, आता कॉन्क्रीट नाउनचा आणखी एक प्रॉपर्टी, द नाउन डिनोटिंग अ मटेरियल ऑब्जेक्ट. मटेरियल ऑब्जेक्टचा अर्थ तोच की ज्याला आपण टच करू शकतो, स्पर्श करू शकतो. देन काउंटेबल नाउन मीन्स काय? द नाउन्स दॅट कॅन बी काउंटेड आर द काउंटेड इन अ कार्डिनल नंबर्स आर द काउंटेबल नाउन. व्हाईल अनकाउंटेबल नाउन मीन्स नाउन्स दॅट कॅनॉट बी काउंटेड इन अ कार्डिनल नंबर्स आर द अनकाउंटेबल नाउन. ओके, आता हिअर देर आर सम मोर प्रॉपर्टीज ऑफ द काउंटेबल नाउन अँड अनकाउंटेबल नाउन. काउंटेबल नाउन्स हॅव अ प्ल्युरल फॉर्म. म्हणजेच काय? आपण काउंटेबल नाउनचा प्ल्युरल फॉर्म करू शकतो. अनकाउंटेबल नाउन्सचा तुम्ही प्ल्युरल फॉर्म करू शकत नाही. अनकाउंटेबल नाउन्स हॅव नो प्ल्युरल फॉर्म. म्हणजे काय? आपण आता जसं हा माझ्या हातात एक चॉक आहे, इट्स अ काउंटेबल. मगाशीच आपण पाहिलं की चॉक इज अ काउंटेबल नाउन. मग याला काय मिळेल? मी अ चॉक. आणि इफ देर आर 2 चॉक्स, आपण याला काय म्हणू? चॉक्स. बरोबर आहे, म्हणजे चॉक्सचं प्ल्युरल काय झालं? चॉक्स. मग काउंटेबल नाउनचं आपल्याला काय करता येईल? प्ल्युरल करता येईल. पण अनकाउंटेबल नाउनचं तुम्हाला प्ल्युरल करता येत नाही. मिल्कचं मिल्क्स असं म्हणतो का आपण? नाही, आपण काय म्हणू? मिल्कच म्हणू. म्हणून अनकाउंटेबल नाउनचं प्ल्युरल होणार नाही. काउंटेबल नाउनचं मात्र प्ल्युरल होतं. देन काउंटेबल नाउन्स कॅन हॅव अ, an or a number बिफोर देम. म्हणजे काउंटेबल नाउनच्या आधी आपण ए, ॲन किंवा एखादा नंबर आपण लावू शकतो. फॉर एक्झाम्पल अ मँगो. बरोबर आहे, हे काय झालं? काउंटेबल. ॲन अम्ब्रेला, कारण अम्ब्रेला काउंटेबल नाउन आहे, मँगो काउंटेबल नाउन आहे, म्हणून आपण ए ॲन याच्या खाली लावू शकतो. पहा, 2 मँगोज. तर इथे मी नंबर लिहिला. या मँगोज हे प्ल्युरल झालं. याच्या आधी मी काय लिहू शकले? इथे नंबर लिहू शकले. इथे आपण अनकाउंटेबल नाउनच्या आधी हे लावू शकणार नाही. अ मिल्क असं आपण लिहू शकत नाही. 2 वॉटर असं आपण लिहू शकणार नाही. हे काय आहे? रॉंग आहे. हे लिहू शकतो का आपण याच्या आधी? असे ए ॲन हे आर्टिकल किंवा नंबर्स आपण अनकाउंटेबल नाउनच्या आधी लिहू शकत नाही. ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, कारण कधी कधी फिल इन द ब्लँक्समध्ये वगैरे तुम्हाला या छोट्या छोट्या गोष्टी विचारतात, किंवा तुम्हाला करेक्ट सेंटेन्स अशा नावाचा एक क्वेश्चन येत असतो. तर आपल्याला त्या सेंटेन्समधली मिस्टेक काढायची असते. अशावेळी अशा छोट्या छोट्या मिस्टेक्स इथे दिल्या असतात. सपोज समजा मिल्क वर्ड आला असेल, त्याच्या आधी त्यांनी ए किंवा ॲन लावलं असेल, तर आपल्या लक्षात आलं पाहिजे की नाही बा, हे अनकाउंटेबल नाउन आहे, याच्या आधी ए किंवा ॲन येऊ शकत नाही. मग ती मिस्टेक आपल्याला त्यातली शोधता यायला हवी, म्हणून त्याच्यासाठी हे आवश्यक आहे. आलं का लक्षात? तर काय पाहिलं आपण की काउंटेबल नाउन हॅव अ प्ल्युरल फॉर्म, अनकाउंटेबल नाउन हॅव नो प्ल्युरल फॉर्म. काउंटेबल नाउनचा प्ल्युरल फॉर्म होऊ शकतो, अनकाउंटेबल नाउनला प्ल्युरल फॉर्म नसतो. देन द काउंटेबल नाउन्स कॅन हॅव ए ॲन ऑर अ नंबर बिफोर देम. काउंटेबल नाउनच्या आधी ए ॲन किंवा एखादा नंबर असू शकतो. अनकाउंटेबल नाउनच्या आधी मात्र असं असू शकत नाही.
इज दॅट क्लिअर? तर इथे आता आपण नाऊनचे 8 टाईप्स पाहिले. किती टाईप्स पाहिले होते आपण नाऊनचे? 8 टाईप्स पाहिले. सुरुवातीपासून पहा. पहिल्यांदा आपण काय पाहिलं? प्रॉपर नाऊन. मग पाहिलं तुम्ही कॉमन नाऊन. नंतर पाहिलं आपण मटेरियल नाऊन. नंतर पाहिलं आपण कलेक्टिव्ह नाऊन. त्याच्यानंतर पाहिलं आपण ॲब्स्ट्रॅक्ट नाऊन. आणि आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले आपण कॉन्क्रीट नाऊन, काउंटेबल नाऊन आणि अनकाउंटेबल नाऊन. ओके, तर असे 8 नाऊनचे टाईप्स आहे. आता पुढचा टॉपिक पाहायचा आपल्याला नाऊनमधला की नाऊन नंबर. नंबर म्हणजेच काय? मराठीत ज्याला आपण वचन म्हणतो किंवा सिंग्युलर प्लुरल, एक वचन अनेक वचन. तर ते कसे फॉर्म होतात सिंग्युलर प्लुरल नंबर्स ते आपल्याला पाहायचे आहे. पाहता आपण आता याच्या आधी नाऊनचे टाईप्स पाहिले. आता पाहायचं आपल्याला नंबर्स. नाऊन नंबर्स म्हणजेच काय? मराठीत ज्याला आपण काय म्हणतो? वचन. काय म्हणतात? वचन. म्हणजे एक वचन अनेक वचन. इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात सिंग्युलर नंबर्स अँड प्लुरल नंबर. आता इथे लिहिलेलंच आहे मी डिफिनेशनमध्ये. पहा, अ नाऊन दॅट डिनोट्स वन पर्सन ऑर थिंग. काय म्हटलं इथे? वन पर्सन ऑर थिंग इज सेड टू बी इन द सिंग्युलर नंबर. म्हणजे जे नाऊन एखादी व्यक्ती इंडिकेट करतं किंवा डिनोट करतं किंवा एक वस्तू इंडिकेट करतं, तर तेव्हा ते काय असते? इन सिंग्युलर नंबर. म्हणजे ते एक वचन आहे. म्हणजे सिम्पल एकदम तुम्हाला सांगायचं तर वन मीन्स सिंग्युलर, मेनी मीन्स प्लुरल. आलं का लक्षात? एक असेल तर सिंग्युलर आणि अनेक असेल तर प्लुरल. तर दुसऱ्या याच्यात जसं दिलेलं आहे इथे एक्झाम्पल आपण पाहिलं. अ बॉय म्हणजे इथे एक मुलगा असा अर्थ होतो. अ गर्ल म्हणजे एक मुलगी. अ ट्री मीन्स एक झाड. आलं लक्षात? नाऊन दॅट डिनोट्स मोर दॅन वन पर्सन ऑर थिंग. मोर दॅन वन पर्सन ऑर थिंग इज सेड टू बी इन प्लुरल नंबर. म्हणजे एकापेक्षा जास्त व्यक्ती असेल, एकापेक्षा जास्त वस्तू असतील तर ते काय असतात? त्याला काय म्हणतो आपण? प्लुरल नंबर असं म्हणतो. आलं लक्षात? एकापेक्षा जास्त असेल म्हणजेच काय? प्लुरल. तुम्ही लक्षात एकदम सोपं आहे. वन मीन्स सिंग्युलर, मेनी मीन्स प्लुरल. आलं लक्षात? आता इथे यांचेच प्लुरल घेतले आहे. पहा, इथं अ बॉय म्हणजे एक मुलगा. इथे काय घेतलं आहे? बॉईज. काय झालं याचंच? हे प्लुरल म्हणजे मुलं. अ गर्ल म्हणजे एक मुलगी. इथे काय झालं आहे त्याचं? गर्ल्स. म्हणजेच काय झालेलं आहे? ह्याचं प्लुरल झालं. अ ट्री म्हणजे एक झाड. इथे काय झालं आहे? ट्रीज. लक्षात? आता आपल्याला बरेचदा काय वाटतं की सिंग्युलरचं प्लुरल करताना फक्त एसच लावावं लागतं का? पण असं काही नाही आहे. त्याचे वेगवेगळे थोडेसे काय आहे अजून प्लुरल्स करण्याचे प्रकार वेगळे आहे. बरेचदा आपण एस लावतो. कधी कधी लास्ट लेटर जर तुमचं ॲस असेल, एच असेल, ओ असेल, एक्स असेल तर ई एस लागतं. लास्ट लेटर वाय असेल तर आय एस लागू शकतं. कधी कधी मधलं जे वोवेल असतं ते चेंज होतं. त्याच्यामुळे त्याचे वेगवेगळे थोडेसे प्रकार आहे. 5-6 प्रकारांनी काय होऊ शकतं? सिंग्युलरचं प्लुरल होऊ शकतं. ठीक आहे? तर मग आता हे कसे करायचे? एकदम त्या ट्रिक थोड्याशा लक्षात ठेवल्या तर पाठ करायची गरज आपल्याला राहत नाही. कारण कधी कधी असाही क्वेश्चन विचारतात की याचे सगळ्यांचे प्लुरल्स लिहा. तर मग प्रत्येकच वेळी एस लावायचा असं आहे का? नाही आहे. म्हणून मग कोणतं लास्ट लेटर असेल तर त्याला कोणता सफिक्स ॲड होतो म्हणजे त्याचं प्लुरल होतं हे आपल्या लक्षात ठेवावं लागतं. आणि काही वर्ड्सच असे आहेत आपल्या बोलण्यामध्ये की ते प्लुरलच यूज केल्या जातात. त्याचं सिंग्युलर प्लुरल काय आहे? सेम आहे. आपल्याला ते प्लुरल वाटतं पण त्याचं सिंग्युलरही तेच असतं. फॉर एक्झाम्पल न्यूज हा वर्ड आहे. तर एक जरी सिंगल असेल तरी न्यूज म्हणतो आपण आणि जास्त मेनी असतील तरी आपण त्याला काय म्हणतो? न्यूजच म्हणतो. बरोबर आहे की नाही? मराठीमध्ये वेगळं होतं. बातमी, बातम्या. पण इंग्लिशमध्ये न्यूज आणि न्यूजच होतं. सिंग्युलर आणि प्लुरल सेम. मग असे काही वर्ड्स असतात. तर हे सिंग्युलरचे प्लुरल कसे करायचे हे आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू. आजच्या व्हिडिओमध्ये आपले नाऊनचे टाईप्स संपले आणि एक सिम्पली आपण सिंग्युलर प्लुरल मीन्स काय याचं याच्यावरती आपण त्याचं थोडंसं डिफाईन पाहिलं. उद्या सिंग्युलरचे प्लुरल कसे पाहिजे हे आपण पुढच्या व्हिडिओत पाहू.